मी जयश्री पाध्ये. जयूज रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचं खास पारंपरिक पक्वान्न पुरणपोळी. यासाठी लागणारं साहित्य: चणा डाळ, गूळ, मीठ, हळद, साखर, कणिक, मैदा, तेल आणि जायफळ. पुरणासाठी मी इथे 3 वाट्या चण्याची डाळ घेतली आहे, 3 वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतला आहे, पाऊण वाटी साखर घेतली आहे. यापैकी आपल्याला किंचित चवीनुसार मीठ लागेल, किंचित हळद लागेल आणि स्वादासाठी अर्ध जायफळ लागेल. पोळीसाठी आपल्याला 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचे पीठ जे मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलं आहे, पाव वाटी तेल आणि चवीनुसार मीठ लागेल. आता आपण पोळीसाठी लागणारं पीठ भिजवून ठेवूया, कारण हे पीठ आपल्याला 2 तास भिजवून ठेवून द्यायचे. मैदा, कणिक, थोडं मीठ आणि अंदाजे तेल घालायचे. साधारण मुटका होईल इतपत तेल घालायचे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात हे बघा, असा मुटका वळेल इतपत तेल घालायचं आहे आपल्याला. आणि ही कणिक आपण घट्ट भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून घट्ट कणिक भिजवून ठेवायची. साधारण घट्ट कणिक आपण भिजवून ठेवूया आणि 2 तास झाकण ठेवून बाजूला ठेवूया. आता आपण पुरणासाठी डाळ शिजवून घेऊया. तुम्ही आपापल्या अंदाजाने डाळ शिजवून घ्या. मी 3 वाट्या डाळीला 6 वाट्या पाणी घालून डाळ शिजवून घेणार आहे. आता ही डाळ छान नरम शिजली आहे. याच्यातलं जास्तीचं पाणी मी असं निथळून घेतलं आहे. हे पाणी आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी उपयोगी पडेल. आता आपण ही डाळ कढईत घालूया. ही डाळ डायरेक्ट कुकरमध्ये मऊ शिजेपर्यंत एकेका शिटीनंतर तपासून 3 शिट्यांमध्ये शिजवली आणि घोटून घेऊया. शक्य तितके पळीने घोटून घ्यायची. ही डाळ आता बऱ्यापैकी घोटून झाली आहे. आता याच्यात आपण क्रमाक्रमाने गूळ, साखर, पाव चमचा मीठ आणि अगदी किंचित हळद घालूया. जर तुम्ही हळद घालत नसाल तर घालू नका. आणि साखरही तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. मग गुळाचं प्रमाण वाढवायचं का फक्त साखर कमी करायची? नाही, तुम्हाला जर जेवढ्याच तेवढा गूळ बस होत असेल, जास्त गोड नको असेल तर तुम्ही जेवढ्याच तेवढा गूळ घाला किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखरही घालू शकता. अच्छा. आता हे मिश्रण हळूहळू पातळ होईल. जसं गूळ साखर सगळं विरघळेल याच्यात, तसं तसं हे पातळ होईल. हे असंच आपण ढवळत राहायचं आहे. शक्यतो सतत ढवळत राहा. आपल्याला हे कढईला लागू द्यायचं नाही आहे. हे बघा, आता गूळ आणि साखर जशी जशी विरघळेल तसं तसं हे मिश्रण पातळ होईल. आता हे मिश्रण आपण सतत ढवळत राहूया, अगदी कढईच्या तळापासून, म्हणजे ते खाली लागणार नाही. हे मिश्रण असंच शिजत राहून हळूहळू अळेल आणि कढईपासून सुटायला लागेल. तेव्हा आपण ते झालंय की नाही बघूया. हे आता पूर्ण वेळ गॅस मोठाच ठेवायचा का? नाही रे, गॅस अधेमध्ये कमी जास्ती करावा, कारण मिश्रण खाली लागलं नाही पाहिजे कढईला. त्याचा अंदाज घेऊन आपण कधी गॅस मोठा, कधी बारीक, कधी मध्यम असा ठेवावा. ओके. आपलं पुरण आता छान घट्ट झालंय.
हे बघा, असं उलटणं उभं राहिलं की पुरण तयार आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण या पुरणात अर्ध जायफळ घालून घेऊया. जायफळ शक्यतो ताजं ताजंच किसावं. करून ठेवलेली पूड वापरू नये, म्हणजे त्याचा वास कमी होत नाही. आणि तुम्हाला जर स्वादासाठी ह्याच्याशिवाय वेलची आवडत असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता जायफळाबरोबर, पण जायफळ मात्र घालाच. आता आपण हे पुरण यंत्रातून वाटून घेऊया. पुरण यंत्राला सर्वात बारीक जाळी लावलेली आहे. आपलं पुरण वाटून तयार आहे. आता आपण पोळ्या कशा करायच्या ते बघूया. ही आपण 2 तासापूर्वी भिजवून ठेवलेली कणिक. आता आपण हिला तार सुटेपर्यंत तेल पाण्याचा हात लावून मळून घेऊया. ही अशा पद्धतीने ते पाण्याचा मध्ये मध्ये तेलाचा हात लावून कणकेला तार सुटेपर्यंत आपल्याला मळून घ्यायची. हे आपलं पीठ पोळ्यांसाठी तयार आहे. मी इथे एवढा कणकीचा गोळा आणि एवढा पुरणाचा गोळा घेतलाय. हे पुरण या गोळ्याच्या अंदाजे 5 पट आहे. आपल्याला या पुरणपोळीत फक्त आवरणापुरतंच पीठ घ्यायचं आहे. अच्छा. आता हे एवढं पुरण मी घेतलं तरी मला ते कमीच वाटतं, म्हणून मी हळूहळू त्याच्यात थोडं थोडं पुरण ॲड करते. हे बघा, एवढं करून सुद्धा थोडासा पिठाचा गोळा वरती आलाच आहे. पण आता तो मी याच्यातच दाबून घेतला आहे. खूप जास्ती जरा झाला तर आपण काढून टाकायचं आहे, जादाच कणिक आली वरती तर. मी पुरणपोळी लाटण्यासाठी मैदा घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. मला आता मोठ्या पोळ्या करायची सवय झाली आहे. कमी पिठाची गोळी आणि भरपूर पुरण घेऊन. पण सुरुवातीला जर नसेल जमत तर थोडी कमी लहान आकाराची पोळी लाटली तरी चालेल. पोळी लाटताना व्यवस्थित काठाकाठाने लाटली गेली पाहिजे. तुमची कणिक जितके चांगल्या प्रकारे त्याला तार येते, जितकी चांगल्या प्रकारे मळून होते, त्याप्रमाणे तुमच्या पोळीचा आकार कितीही वाढवता येतो तुम्हाला. म्हणजे ती पोळी कमी पिठात पण फुटत नाही. या पोळीवर जर वाटलं की थोडं जास्त पीठ आलंय तर आपण तलम कपडा घेऊन त्याने झटकून टाकावं. ही पोळी हाताने उचलता येत नाही, लाटण्यावरच घ्यावी लागते. वा, फारच छान. अप्रतिम. ही अशी लाटण्यानेच टाकावी लागते, कारण आपण हाताने करायला गेलो तर ताबडतोब ती फुटण्याची शक्यता असते. अलगद तव्यावरती लाटण्याने ती पसरायची.
मग भाजताना आपण कसं करायचं याला पुढे उलटवताना? हां, आता ही पोळी उलटवताना आपल्याला काही उलटण्याने उलटवता येणार नाही. जोपर्यंत आपण पुरण भरण्यासाठी पिठाचा गोळा थोडा जास्त घेत नाही तोपर्यंत उलटण्याने उलटवता येत नाही पोळी, कारण या पोळ्या फार नाजूक होतात. म्हणून ही आता मी तुम्हाला भाजताना दाखवते कशी उलटायची ती. मला आता अंदाजाने समजतं की पोळी होत आली आहे की नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही उलटण्याच्या टोकाने बघू शकता ती तयार होत आली आहे की नाही. हे अच्छा, असं बघा, हे पेपरवर अशा काढायचं? अशा पद्धतीने अलगद काढायची हां. आणि अशीच उलटायची. कधी शक्यतो मंद जाळावरच भाजायची आहे, पण कधी कधी आज कमी जास्ती करावी लागते. हे बघ किती सुरेख झाली. अशी तुम्ही काढू शकता. हे बघा किती छान झाली पोळी आपली. मस्तच. आता ही थोडीशी थंड झाली पेपरवर की या पेपर सकटच आपल्याला घडी करायची. अशी अशी घडी करायची आणि अशा कागदावर काढून ठेवायची. कागदावर काढून एवढ्यासाठी ठेवायची की ती पुन्हा वाढण्याचा प्रश्नच आहे. ती वाढताना पेपर सकटच वाढावी लागते. याची अजून एक घडी केली तरी चालेल. आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. या पद्धतीने केलेली पोळी खमंग आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी होते. या पुरणपोळ्यांचा आस्वाद तुम्ही साजूक तुपाबरोबर, नारळाच्या दुधाबरोबर किंवा नेहमीच्या दुधाबरोबर घेऊ शकता. नक्की करून बघा.